आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असणारे आमच्या पारनेर तालुक्याचं भूषण आणि वैयक्तिक माझ्या गावचं आमच्या कौटुंबिक मार्गदर्शक विष्णू शेठ पाटील बुवा शिंदे ज्यांना आपण आम्ही आप्पा म्हणतो, त्यांच्या समवेत ज्यांनी आपलं समाजकार्य आणि राजकारण ज्यांनी सुरू केलं असे आमचे मार्गदर्शक आदर नंदकुमारजी झावरे पाटील साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्याला ज्यांची एक कार्यक्षम म्हणून सचिव, एक अभ्यासू नेतृत्व म्हणून ज्यांची ओळख असे संस्थेचे सचिव जी डी खानदेश साहेब आणि सर्व व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर, आज ज्यांचा सेवापूर्ती समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे ते आमचे थोरले बंधू। त्याचं कारण असं, आदरणीय खानदेश साहेब आणि जी डी झावरे साहेब यांना मी सांगू इच्छितो की माझी शाळा आणि महाराष्ट्र भारत मंदिर याला भिंतीला भिंत आहे। मागच्या बाजूला माझी शाळा आहे इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत आणि ही शाळा आहे। गेल्या 25 वर्षापूर्वी मी जेव्हा शाळेमध्ये हजर झालो तेव्हा आदरणीय गोसावी मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे, त्या आमच्या मार्गदर्शिका म्हणून ज्यांनी अनेक वर्ष काम केलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी वाढलो आणि शाळेमध्ये टिकलो आणि तदनंतर आलेले सर्वच या ठिकाणी मुख्याध्यापक आणि सर्व आमचे शिक्षक बांधव ह्या ठिकाणी कार्यरत आहेत। शेवाळे सरांचा गेली 25 वर्षापासूनचा असणारा आमचा संपर्क, अतिशय शांत असणारे, संयमी असणारे, परंतु तेवढाच निर्णयाप्रती ठाम असणारं असं नेतृत्व। आम्ही संघटनेमध्ये काम करत असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या खाजगी प्राथमिक शिक्षक संघटना आहे या संघटनेचं काम आदरणीय साहेब 20 जिल्ह्यामध्ये चालतं। आपली जी खाजगी प्राथमिक शिक्षक संघटना आहे 20 जिल्ह्यामध्ये काम चालतं। या संघटनेचं राज्यावर प्रतिनिधी करण्याचं काम शेवाळे सर यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केलं ही आम्हा सर्वांच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे। आजच्या या सेवापूर्ती समारंभाच्या निमित्तानं राज्याचे सचिव आदरणीय उरमुडे सर, त्याचबरोबर ठोंबरे सर आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित आहेत, सर्व खाजगी प्राथमिक शाळांच्या सर्वच मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या वतीनं शेवाळे सर आणि त्यांचा संपूर्ण परिवार यांना मी शुभेच्छा देतो। शेवाळे सरांचं कार्य आपण काही सांगण्यापेक्षा ज्या दोन विद्यार्थिनींनी जे सांगितलं ना ते खरं कार्य आहे आणि म्हणून तुम्ही सर्वांनी त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा। त्यांच्या भावी आयुष्यासाठी आपण शुभेच्छा देऊया। त्यांचं आरोग्य हे निरामय आणि चांगल्या प्रकारचं जावो, आनंदात जावो, भरभराटीचं जावो अशी शुभेच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो। धन्यवाद। मुंडे सरांना मनपूर्वक धन्यवाद देतोय आणि आपल्यामध्ये उपस्थित झालेले संतोषजी तोडमल उद्योजक यांचं मनपूर्वक स्वागत करतो। त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य माननीय अमोल घोलप सर उद्योजक या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो। सर, शाळेत कसे आहेत हे आपल्याला माहिती झालेलंच आहे, परंतु सर घरी कसे आहेत हे आपण समजून घेणार आहोत सरांची पुतणी दीपालीताई नन्नवरे यांच्याकडून। मी विनंती करेल दीपालीताई नन्नवरे यांना आपण 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं। आदरणीय व्यासपीठ, सर्व पालक, शिक्षक, सर्व शाळांचे मुख्याध्यापक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज या शाळेचे शेवाळे सर आणि माझ्यावर पित्याप्रमाणे माया करणारे माझे काका, माझे चुलते शेवाळे सर यांचा आज निरोप समारंभाचा कार्यक्रम। खरं तर मला सर्वात प्रथम सांगायला अतिशय आनंद वाटतोय आणि अभिमान वाटतोय की मी या शाळेची विद्यार्थिनी आहे आणि सरांची देखील विद्यार्थिनी आहे। माझं पहिलीपासून ते पूर्ण डी एडपर्यंतचं शिक्षण माझ्या काकांकडे झालेलं आहे,
प्रत्येकाच्या मनामध्ये एक आदर्श असतो की नाही मला या या व्यक्तीसारखं बनायचं आहे, त्याच्यासारखं वागण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि सेम तेच माझ्या बाबतीत आहे. माझे आदर्श म्हणजे माझे काका आणि काकू शेवाळे मॅडम, या माझ्या काकू आहेत. अशा या दोन व्यक्तींना पाहूनच मी मोठी झालेली आहे आणि मी सुद्धा एक शिक्षिका आहे. मी लहानपणापासूनच काकांना पाहत आली आहे. जसं त्यांचं शैक्षणिक कार्य आहे सर्वांनी सांगितलेलंच आहे, त्यांची कारकीर्द जशी बहरलेली आहे स्कॉलरशिप, प्रज्ञाशोध यासारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांचे विद्यार्थी झळकत असतात. तेच नाही तर अगदी तळागाळातला विद्यार्थी पुढे कसा जाईल, त्याचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे सर कायम लक्ष देत आलेले आहेत. मला वाटतं सर वयोमानाप्रमाणे त्यांचा औपचारिक असा कार्यक्रम आज होतो आहे, पण ते काही रिटायर होतील असं काही वाटत नाही. त्यांचं शैक्षणिक कार्याबरोबर सामाजिक कार्य चालू राहील अशी मी खात्री देते. शैक्षणिक कार्याबरोबरच मला त्यांची दुसरी बाजू सांगायची की सरांचं सामाजिक काम अत्यंत चांगल्या प्रकारे दुसऱ्या बाजूने चालू राहतं. जेव्हा जेव्हा माझं सरांशी संभाषण थोडंसं कमी होतं, पण त्यांचं जेवढ्या वेळा काही बोलणं होतं तो मायेचा जो ओलावा असतो तो मला खूप दिवस असा पुरेल असा असतो. जेव्हा केव्हा काकूंना विचारील भाऊ कसे, त्यांना मी भाऊ म्हणते. अगं नाही ते या या कामासाठी बाहेर गेलेत. कुणाचे निम्म्या रात्री फोन येऊ सर कायम त्यांच्या मदतीला हजर असतात. प्रत्येकाला अशी खात्री असते की नाही मी हे काम घेऊन सरांकडे गेलो की ते काम माझं पूर्ण होणारच, असे माझे हे मायाळू आणि गुणी असे काका आहेत. एक आदर्श शिक्षक, कार्यकुशल मुख्याध्यापक आणि सामाजिक जाण असणारी व्यक्ती म्हणून मी नेहमीच काकांना पाहत आली आहे. प्रत्येक विद्यार्थी बौद्धिक आहेच, पण तो सर्व गुण संपन्न कसा होईल याकडे त्यांचं कायम लक्ष असतं. एक शिस्तप्रिय शिक्षक आणि आता कार्यतत्पर मुख्याध्यापक अशी त्यांची ओळख आहे. त्यांचं आणखीन एक कार्याचं उदाहरण पाहिलेलं मी देऊ इच्छिते. कोरोनासारखी जी महामारी आलेली होती, मॅडमनी सांगितलं की ते शाळेमध्ये कसं इमारतीचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी ते शाळेमध्ये यायचे, पण ज्या कालावधीमध्ये लोक ज्या व्यक्तीला कोरोना झालाय त्याच्याशी बोलायलाही घाबरायचे, अशा वेळी माझे काका आणि काकू डब्बा घेऊन त्यांना भेटायला जाऊन योग्य ती काळजी घेऊन त्यांना भेटायला जायचे. कारण का तर मी त्यांचं नेहमी ऐकायचे, नाही अरे त्यांना कोरोना झालाय, लोक बोलत नाही किंवा आपल्याकडे येत नाही यामुळेच ते निम्मे खचले जातात, आपण तसं करायचं नाही, आपण त्यांना धीर द्यायचा. हे मूर्तिमंत उदाहरण मी या दोघांच्या रीतीने वतीने पाहिलेलं आहे. आणि खरंच माझ्याप्रमाणे माता आणि पित्याप्रमाणे माया करणारे हे दोघेही जण माझे खूप ऋण म्हणणार नाही मी, माझे आईवडीलच आहेत ते. मी खरोखर स्वतःला खूप नशिबवान समजते. मला दोन दोन मातापित्यांचं प्रेम मिळालं आहे आणि ते कायम असंच पुढे सदैव मिळत राहील अशी माझी खात्री आहे. सरांची कारकीर्द, सरांचं कार्य आपण पाहिलेलंच आहे. त्यांना पुढील आयुष्य आरोग्यदायी जावो, सुखसमाधानाचं जावो हीच ईश्वरच्यांनी प्रार्थना करते. आणि हे सर्व शक्य होतं ते की कुणाचा तरी पाठिंबा असेल तर. माझ्या काकूंचा त्यांना भरभक्कम असा पाठिंबा आहे आणि ही जोडी विठ्ठल रुक्मिणीप्रमाणे पुढे मार्गक्रमण करते. खरंच मला खूप त्यांचा अभिमान आहे. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद. मनपूर्वक धन्यवाद दीपालीताई. सेवानिवृत्ती कोणत्याही रस्त्याचा अंत नसून एका नवीन हायवेची ही सुरुवात आहे असं आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी रेसिडेन्शियल माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य विजयकुमार पोकळे सर उपस्थित झालेले आहेत. महाराष्ट्र बालकमंदिर शाळेच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि सरांचे चिरंजीव इंजिनियर स्वप्नील शेवाळे यांना विनंती आपण 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं. प्रथमतः नमस्कार सर्वांना. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आमच्या परिवारावर प्रेम करणारे आप्तेष्ट, नातेवाईक, विद्यार्थी, पालक, माझे बाबा म्हणजे मी त्यांचा विद्यार्थी देखील आहे. मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. इयत्ता पहिली ते चौथी ते मला शिक्षक म्हणून होते. त्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते म्हणजे त्यांचे आईवडील, माझे आजी आजोबा, परिस्थिती अतिशय भेताची शेतकरी कुटुंबातील, तरी आईवडिलांची इच्छा होती की आपली मुलं शिकावीत, मोठी व्हावीत. त्यानुसार त्यांनी शिक्षण घेतलं, पदवी मिळवली, त्यानंतर स्वतःच्या बळावर नोकरी मिळून आज त्यांनी जवळपास 4 दशके
अविरत सेवा दिलेली आहे याचा मला फार आनंद वाटतोय। त्यानंतर अजून एक दोन मुद्दे नमूद करतो। कोरोनाच्या काळात अतिशय बिकट अशी परिस्थिती असताना देखील त्यांनी शाळेची इमारत कशी उभा राहील कुठे कमी पडणार नाही याची त्यांनी पूर्ण तरतूद घेतली। अजून सांगायचं तर या वर्ष 2003-04 साली जेव्हा शिष्यवृत्ती परीक्षेत माझा क्रमांक आला होता, राज्यात तिसरा आणि जिल्ह्यात प्रथम क्रमांक आला होता, त्यावेळेस माझा देखील सत्कार खांदेसाहेबांच्या हस्ते झाला होता आणि आज त्यांच्याच हस्ते वडिलांचा सेवापूर्ती गौरव होतो याचा मला फार आनंद वाटतोय। बाबांचे पुढील आयुष्य सुख समाधानाचे भरभराटेचे व त्यांची जी काय बकेट लिस्ट राहिली असेल या 40 वर्षात ती त्यांनी पूर्ण करावी आणि अशीच आमच्या पाठीशी कायम राहावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद स्वप्नील। माननीय सुधीरजी लंके, आवृत्ती प्रमुख लोकमत अहमदनगर, हे पालक आणि पत्रकार प्रतिनिधी म्हणून शुभेच्छा व्यक्त करणार होते परंतु पुढील कार्यक्रमासाठी रवाना झालेले आहेत। लोकमतच्या वतीनं शुभेच्छा संदेश आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे। दैनिक लोकमत, लोकमत भवन, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 10/4/2023। मुख्याध्यापक शेवाळे सर आज निवृत्त होत आहेत, परगावी असल्याने या कार्यक्रमाला येता आले नाही, पण पालक व पत्रकार या दोन्ही नात्याने शेवाळे सरांचे मनपूर्वक अभिनंदन। पालकांसाठी शाळा हा जिव्हाळ्याचा विषय असतो, कारण त्यांच्या मुलांचे भवितव्य ती घडवत असते। महाराष्ट्र बालक मंदिरामध्ये संस्थाचालक व शिक्षक यांच्यात सतत एक नाते दिसले, त्यामुळे ही शाळा नावारूपाला आली। श्रमिक वस्तीमध्ये ही शाळा आहे, येथे सर्व स्तरातील मुले आहेत। या शाळेमध्ये खऱ्या अर्थाने बहुजन हिताय बहुजन सुखाय हे धोरण दिसते। गरीब श्रीमंत अशा सर्व वर्गांना ही शाळा प्यारी आहे। सर्व वर्गांना सामावून घेताना या शाळेने गुणवत्ता टिकवली आहे। मला असे वाटते की अशा शाळांचे मॉडेल आता गावोगावी उभे राहायला हवेत। अनुदानित शाळा इतक्या उत्तम पद्धतीने चालविता येऊ शकतात याचा वस्तुपाठ या शाळेने घालून दिला आहे। त्यामध्ये संस्थाचालक शेवाळे सर व येथील शिक्षकांचा महत्त्वाचा वाटा आहे। शेवाळे सरांनी या शाळेच्या गुणवत्तेसाठी तसेच शाळेच्या इमारतीच्या कामासाठी जे योगदान दिले आहे ते पालक म्हणून आम्ही सर्वांनी जवळून पाहिले आहे। ते आज निवृत्त होत असतील तरी शिक्षक म्हणून आमच्या मुलांच्या व पालकांच्याही मनातून कधीच निवृत्त होणार नाहीत। मी शेवाळे सरांना त्यांच्या आजवरच्या कामाबद्दल सलाम करतो व पुढील कार्याला शुभेच्छा देतो। सुधीर लंके, आवृत्ती प्रमुख, दैनिक लोकमत, अहमदनगर। यानंतर मनोरमा काटे यांना विनंती, आपण 2 मिनिटात आपले मनोगत व्यक्त करावं। पालक प्रतिनिधी मनोरमा काटे, त्यानंतर सिद्धिनाथ मेटे, 2 मिनिटे। नमस्कार। आदरणीय व्यासपीठ, त्याचबरोबर आजचे अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, सत्कारमूर्ती, महाराष्ट्र बालक मंदिर या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री शेवाळे सर, माननीय श्री शेवाळे सर, त्याचबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी शेवाळे मॅडम, बालक मंदिर या शाळेचा सर्व स्टाफ, पालक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्यासमोर उपस्थित असलेला बालचमू, प्रथमतः संयोजकाचे मी आभार मानेल की त्यांनी मला इथे विचार वाट चालवण्याची संधी या ठिकाणी प्राप्त करून दिली, त्याबद्दल मनस्वी मी त्यांचे आभार व्यक्त करते। कारण या भावना या व्यक्त केल्याशिवाय त्यांना मोकळी वाट मिळत नाही आणि म्हणून ही मोकळी वाट करून देण्याचं काम सर्वार्थानं या ठिकाणी केलेलं आहे। आज या ठिकाणी माननीय शेवाळे सर यांचा सेवापूर्ती समारंभ सोहळा पार पडत आहे। या निमित्ताने खूप काही चांगला अनुभव पालक या नात्याने मला या शाळेचा आलेला आहे। माझी मुलगी इयत्ता 4th शिकत आहे, त्यानिमित्ताने शालेय समिती व्यवस्थापन या अंतर्गत वर्षातून 2-3 साधारण त्यांच्या नियोजनाप्रमाणे मीटिंगला उपस्थित राहण्याचा योग आला।
तर मीटिंगमध्ये पालकांचा विचार घेतला जायचा, शैक्षणिक सहल असेल किंवा इतर कुठली कामं असतील त्या संदर्भात पालकांचा विचार घेतला जायचा आहे. मला इथे थोडक्यात बोलण्याची सूचना आलेली आहे, त्यानुसार मी आवर्त घेते. तर पालकांचा विचार घेऊन शाळेचं व्यवस्थापन सरांनी या ठिकाणी केलेलं आहे, पालकांचा या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि बालकांकडून पालकांपर्यंत पोहोचण्याचा सरांचा मानस नेहमीच असायचा. काही सरावपाठाच्या निमित्ताने अध्यापक विद्यालयांच्या कामकाजासंदर्भात इथे येणं असायचं, तर ज्या वर्गावर शिक्षक नसायचे त्या वर्गावर स्वतः मुख्याध्यापक जरी असले शेवाळे सर, तरी स्वतः त्या वर्गाचा अभ्यास ते पूर्ण करत असत, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. शेवटी मी जाता जाता असंच म्हणेल, अनंतताचे गहन सरोवर त्यात कडेला विश्वकमल हे फूल सनातन, त्या कमलाच्या एक दलावर पडले आहे थोडे गहिवर, थरथरणाऱ्या या थेंबाला पृथ्वीवरचे आम्ही मानव म्हणतो जीवन. हे जीवन सुखी व समृद्ध करण्याचं एकमेव साधन म्हणजे आपलं प्राथमिक शिक्षण. प्राथमिक शिक्षण हा आपला जीवनाचा पाया आहे आणि तो यशस्वीपणे चालविण्याचा बांधण्याचा काम माननीय श्री शेवाळे सर यांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचे आपणा सर्वांच्या वतीने मनस्वी आभार व्यक्त करते. व सरांची निवृत्ती ही जीवनाची नवीन आवृत्ती व्हावी असे शुभचिंतन करून या ठिकाणी थांबते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. यानंतर सिद्धिनाथ मेटे विनंती करेल आपण एकच मिनिट, त्यानंतर आपल्याला मान्यवर पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन घ्यायचंय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मे श्री गुरुवे नमः. आम्ही आदरणीय जे ज्ञान देतात, म्हणजे ज्ञान हे इतकं पवित्र माध्यम आहे, सर्व दानामध्ये सर्वश्रेष्ठ दान हे ज्ञानदान आहे, असं ज्ञानदान या शाळेला करणारे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय शेवाळे सर यांचा आज या ठिकाणी सेवापूर्ती समारंभ आहे. माझी मुलगी आत्ता तिसरीला आहे आणि मी पालक प्रतिनिधी म्हणून दोनच मिनटात बोलणार आहे, कारण की मॅडमनी जसं सांगितलं तसं आम्ही पालकांची जी मीटिंग आहे आणि व्यवस्थापन समितीमध्ये आम्ही होतो. तर सर एका पॅरेंट्स मीटिंगमधला एक मुद्दा फक्त तुम्हाला सांगतो, कारण की मुलं लवकर आलेली आहेत, मुलं चुळबुळ करतायत. ज्यावेळेस सर विद्यार्थ्यांना जसं मार्गदर्शन करतात तसं सर पालकांचीसुद्धा कान टोचायचे आणि पालकांना सांगायचे की मुलं वेळेत यायला पाहिजेत. दुसरी गोष्ट, जसे संस्कार करणे हे शिक्षकांचं काम आहे तसं पालकांनीसुद्धा घरी कसं वागलं पाहिजे, मुलावरती कसे घरी संस्कार केले पाहिजेत हे सुद्धा वेळोवेळी सरांनी सांगितलं, म्हणून सांगण्यासारखं खूप आहे परंतु वेळेचं बंधन आहे. असो आज या ठिकाणी आदरणीय शेवाळे सर हे या ठिकाणी सेवापूर्तीनिमित्त सरांना वंदन, सरांच्या कार्याला सलाम, शतशः सलाम करतो आणि इथून पुढं सरांचं कार्य त्या ठिकाणी सामाजिक कार्य चालत राहील. सरांचं जीवन हे आरोग्यदायी शांतता मार्गाने व्हावं असे भगवान पांडुरंगाचार्य प्रार्थना. जय हरी. मनपूर्वक धन्यवाद. यानंतर माननीय संजयजी खामकर साहेब संस्थापक प्रदेशाध्यक्ष चर्मकार विकास संघ महाराष्ट्र राज्य यांना विनंती आहे आपण शुभेच्छा द्याव्यात. आमचे स्नेही सुरजजी शेवाळे सर यांचा सेवापूर्ती समारंभ होत असताना या समारंभाला विशेष करून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आदरस्थान पार्नेर भूषण आणि संस्थेचे अध्यक्ष झावरे साहेब, त्याच पद्धतीने सेक्रेटरी माननीय खानदेशी साहेब, दरे साहेब आणि सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि शेवाळे सरांवर विशेष प्रेम करणारे मित्र परिवार, नातेवाईक आणि विद्यार्थी, आज या ठिकाणी बऱ्याच शेवाळे सरांच्या बद्दल मनोगतातून त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा घेण्यात आला, परंतु त्यांच्या कार्याचा आढावा खऱ्या अर्थाने जर घेतलेला असेल तर त्यांनी या संस्थेत या शाळेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना शिकवलं आणि त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जे भाषणातून त्यांचं मनोगत व्यक्त केलं हीच खऱ्या अर्थाने त्यांची यशस्वी कार्यकाळ असं मला वाटतं. आणि या पद्धतीने हे सगळं कार्य करत असताना संस्थेचा एक चांगला विश्वास संपादन करणारे शेवाळे सर
हे सगळं काम करत असताना समाजात सुद्धा त्यांनी बहुमोल असं काम केलं. माझ्यासोबत वधूवर कार्य करीत असताना हजारो मुलामुलींचे महाराष्ट्र राज्यात आम्ही लग्न जमवायचे काम केलं आणि त्याचबरोबर आरोग्यामध्ये सुद्धा मोठं माझ्याबरोबर काम केलं. म्हणून आजचा हा गौरव सोहळा होत असताना विशेष असा हा गौरव सोहळा आहे याच्याकरता मोठ्या संख्येने मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचं मी शेवाळे सरांच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि शेवाळे सरांना भावी आयुष्यात वाटचाली करता शुभेच्छा व्यक्त करत असताना त्यांनी सामाजिक कार्यात सुद्धा यापुढे असाच सहभाग घ्यावा अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. माननीय खामकर साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतोय आणि आपल्या संस्थेच्या कार्यकारिणीचे सदस्य माननीय अर्जुनरावजी पोकळे सर यांना मी विनंती करतो आपण सरांना शुभेच्छा द्याव्यात. आजच्या आपले सर्वांचे लाडके आदरणीय शेवाळे सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त आज आपल्या संस्थेचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जावरे साहेब, सेक्रेटरी खानदेश साहेब, उपाध्यक्ष दरे साहेब, विश्वस्त मुळे साहेब, वाघ साहेब, मेघाताई, सर्व उपस्थित स्कूल कमिटीचे सदस्य वाईकर, तुमचे सर्व स्टाफ, त्यांचे सर्व विविध शाळेचे हेडमास्तर, पालक, त्यांचे आप्तेष्ट, त्यांच्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी आणि माझ्या बालमित्रांनो, त्यांनी जे मानपत्र वाचलं, त्यांच्या स्टाफ मेंबरनी जे त्यांच्याबद्दलचं सांगितलं, त्या दोन विद्यार्थ्यांनी इतकं उत्कृष्ट भाषण करून त्यांचं कार्यपद्धती सांगितली, त्यांचा सगळा शाळेतला पट उलगडून सांगितला, त्यांच्या बऱ्याचशा मित्रांनीही त्यांच्याबद्दलचं सगळं हे केलं, परंतु अमंग ऑल दीज थिंग्ज आय कम टू अक्रॉस की ही शाळा नावारूपाला आणण्यामध्ये ह्या सरांचं अतिशय मोठं योगदान आहे आणि नशिबाने त्यांना ह्या संस्थेत ह्या शाळेत हेडमास्तर म्हणून काम करण्याचा बहुतेक मोठा पिरियड मिळाला. नाही तर अलीकडे माध्यमिक शाळेमध्ये हेडमास्तर प्रमोशननी येतो आणि त्याला एक दीड वर्षाचाच कालावधी होतो, त्याला त्याची काम करण्याची छाप पाडण्याची संधी मिळत नसती, अनेक त्याच्यात पोटेन्शियल असून वेळेअभावी त्याला ते इम्प्लिमेंट करता येत नसतं. पण ह्या माणूस जर ह्या क्षेत्राऐवजी दुसऱ्या क्षेत्रात गेला असता तरी ह्यांनी 100% त्या क्षेत्रात त्यांनी यशस्वीपणे आपली छाप निर्माण केली असती. फार पूर्वी हे सगळे भाषण ऐकताना माझ्या मनात रिकॉल झालं, ज्यावेळी मी शाळेत होतो त्यावेळी संस्थेची शाळा म्हणण्यापेक्षा रामू शिंदेंची शाळा, तिथं नगरकर सरांची शाळा, असं काही दिवसांनी हे विद्यार्थी असे म्हणणार की शेवाळे सरांची शाळा. एवढं त्यांनी शेवाळे सरांनी या शाळेवर इम्पॅक्ट केलेला आहे. करोनाचा त्यांनी दोनदा उल्लेख केला. फार वाईट परिस्थितीमध्ये देश जात असताना ही येणारी पिढी ह्या शाळेत सफर होत असताना सुद्धा जीवाची कशाची पर्वा न करता असा हेडमास्तर पाहणे नाही जो संस्थेला इतका डिव्होशननी काम करतो. आणि फर्स्ट टाईम मी ऑब्झर्व असं केलेलं आहे, स्तुती म्हणून अजिबात सांगत नाही, पण हेडमास्तरचं आणि संस्थेचं इतकं उत्कृष्ट बॉन्डिंग, इतकं अंडरस्टँडिंग, इतका कॉन्फिडन्स आणि इतका प्रामाणिकपणा हेडमास्तरमध्ये आणि संस्थेत हे पहिलंच युनिक उदाहरण आहे की निश्चित त्यांनी सांगायचं आमची समस्या आहे की सेक्रेटरी साहेब सांगायचं डन, तुम्ही तुमच्या कामाला लागा. आणि खरंच त्यांनी यशस्वीपणे हे सगळं करून दाखवलं आहे. ह्या शाळेतले मुलं आज नगर जिल्ह्यात नगर शहरात एक नंबरची शाळा व्हायचं कर्तृत्व इथला सर्व स्टाफ आणि हे शिक्षक आहेत. आणि निश्चित शेवाळे सर म्हणून नाही, शेवाळे सरच्या मागं त्यांची पत्नी ही सुद्धा इथली स्टाफ मेंबर आहे, तिने सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आणि सरांचा नवीन नवीन प्रयोग करण्याचा जो स्वभाव आहे, शांतपणे विचार करून रिॲक्ट न होता, पटलं नाही तरी लगेच प्रतिक्रिया न देता मॅच्युरिटीने वागणं, सर्व लोकांना ऐकणं, तर आपण इंग्रजीत म्हणतो दिस मॅन इज हॅविंग मेनी हॅट्स इन इज हेड, प्रत्येक माणसाला कसं कन्व्हिन्स करायचं, कसं बोलायचं आणि प्रत्येक समस्येतून कसा मार्ग काढायचा हे अतिशय उत्कृष्टपणे हेडमास्तर म्हणून तुम्ही एक प्राथमिक शाळेला रोड मॅप करून दिलेला आहे. आणि बाकीच्या ह्या क्षेत्रात येणाऱ्या लोकांनी आणि हेडमास्तर लोकांनी सुद्धा तुमचा भावी जीवनात आदर्श घ्यावा आणि त्याप्रमाणे त्यांनी कार्यरत व्हावं, इतकी स्फूर्ती, इतकं चांगलं काम सर आपण केलेलं आहे. आपल्या
पुढील आयुष्याला आम्ही शुभेच्छा देतो आणि तुम्ही रिटायर झालात हे काय रिटायर कॉन्सेप्ट आहे ब्रिटिशाची आहे त्यांच्या दृष्टीने बाबा इतके वय झाले की निघून जायचं मॅन नेव्हर रिटायर्स फ्रॉम हिज वर्क शिक्षण क्षेत्र हे नोबल प्रोफेशन आहे ह्या प्रोफेशनमध्ये याला नशीब लागतं समाजाची सेवा प्रामाणिकपणे करायची असली तर ह्याच्यासारखं उत्कृष्ट क्षेत्र नाही आपण रिटायर झालेला नाही रिटायर म्हणजे ते तात्विक अर्थाने पेपरवर जरी असलं तरी तुमचं मन उमदं आहे तुम्ही अनेक प्रयोगशील आहात असंच ह्या संस्थेत जे काही तुम्हाला जबाबदारी साहेब लोक देतील ते आपण स्वीकारा आणि नवीन पिढीला अजून चांगलं मार्गदर्शन करून हे क्षेत्र पुढं कसं जाईल संस्था पुढे कशी जाईल पिढी कशी बळेल असं चांगलं मार्गदर्शन करा तुम्हाला उर्वरित आयुष्याला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो पोकळे साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो या ठिकाणी श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थानचे सचिव साळुंके सर उपस्थित झाले त्यांचं स्वागत जवाहर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय चांदाचे प्राचार्य जावळे सर आणि माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या संचालक उपस्थित झाल्यात त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या संस्थेचे सन्माननीय विश्वस्त माननीय जयंतजी वाघसाहेब आपल्याला विनंती करतो आपण माननीय शेवाळे सर यांना शुभेच्छा द्याव्यात अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज या संस्थेच्या प्राथमिक शाळा महाराष्ट्र बालक मंदिर ह्या शाळेचे प्राचार्य सुरेशराव शेवाळे यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी आपण आज सगळे जमलेलो आहे ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अध्यक्ष असणारे आपल्या संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार नंदकुमारजी जावरेसाहेब आपल्या संस्थेचे सेक्रेटरी ज्यांच्या हस्ते शुभ हस्ते हा कार्यक्रम ठेवणार ते आमचे संस्थेचे मार्गदर्शक आणि सर्व सर्व खानदेशी साहेब संस्थेचे उपाध्यक्ष दरेसाहेब विश्वस्त मुकेशराव मुळे पोकळे सर रावसाहेब पाटील शेळके ह्या कार्यक्रमासाठी ज्यांचा कार्यक्रम करायचा ते शेवाळे सर आणि अंबिका महिला बँकेच्या बऱ्याचशा संचालिका इथं आहेत मरकट मॅडम आहेत काळे मॅडम आहेत आमच्या भगिनी कल्पनाताई वायकर काटे मॅडम सर्व पालक शिक्षकवृंद व बालक मित्रांनो शेवाळे सरांच्या बाबतीमध्ये जर बोलायचं म्हटलं तर शेवाळे सरांचा आणि आमचा वाघ कुटुंबाचा संबंध जसं शेवाळे सरांचं लग्न झालं तसा आमचा वाघ कुटुंबाचा संबंध आणि शेवाळे सरांचा संबंध तयार झाला याचं कारण असं की आमच्या अण्णांचे मित्र कांबळे त्यांची मुलगी त्यांचे जावई शेवाळे सर असल्यामुळं तेव्हापासून ते संबंध जे तयार झाले आणि तेव्हापासून मी शेवाळे सरांच्या सान्निध्यात आलो आणि तेव्हापासून मी त्यांचं काम पाहतो ते अतिशय संयमी अतिशय कुशाग्र पद्धतीने सगळे कामं करून घेण्याची त्यांची जी कला संस्थेचा विश्वास संपादन करण्याची त्यांची कला त्यांनी आता ह्या त्यांच्या 39 वर्षाच्या पिरियडमध्ये इंग्रजी विषयावर तर प्रभुत्व गाजवलंच पण हे सगळं करत असताना शाळा कशी चांगली होईल शाळेची गुणवत्ता कशी वाढेल आणि संस्थेचंसुद्धा हित याच्यामध्ये कसं जोपासलं जाईल ह्या गोष्टीकडे त्यांनी फार लक्ष दिलं आणि काळजी घेतली ह्या शाळेच्या प्रगतीमध्ये मी असं म्हणेल की 100% वाटा हा शेवाळे सरांचा ही बिल्डिंग तयार करण्यामागं कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी सगळं लक्ष घालून ही शाळा तयार उभी राहण्यामध्ये फार हातभार लावला संस्थेचं वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन संस्थेशी प्रामाणिकपणे त्या जे काही अडचणी असतील त्या त्यांना सांगणार सगळ्या गोष्टी अशा करून कधीकधी मी सुद्धा त्यांना 2-3 ॲडमिशन सांगायचो सुरुवातीच्या काळामध्ये ह्या शाळेमध्ये विद्यार्थी मिळत नव्हते पण एक विद्यार्थी त्यांनी जमा केला पालकांशी संवाद साधला पालकांशी समन्वय ठेवला आणि ह्या शाळेची संख्या नंतर अशी झाली की प्रत्येक विश्वस्ताला 2-4 चिठ्ठ्या द्यावं लागतात अशी आज परिस्थिती आहे ह्या परिस्थितीमध्ये मी कमीत कमी 2-4 वेळा असा प्रसंग आला की 2-3 चिठ्ठ्या दिल्यानंतर ते मला म्हणायचे भाऊ तुम्ही एकच चिठ्ठी सांगा कारण सगळ्यांना न्याय द्यायचा असं एवढे घरातले संबंध असूनसुद्धा त्यांनी वेळोवेळी निर्णय घेताना प्रामाणिकपणे निर्णय घेतला हे कौतुकास्पद आहे मी माझ्या वाघ कुटुंबियातर्फे आणि आपल्या संस्थेतर्फे आपल्या शाळेतर्फे आपल्या पालक
वृंदांतर्फे शिक्षकांतर्फे मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो। त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं आणि समाजसेवेसाठी जावं ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। हॅलो, वाघसाहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो। आणि यानंतर जिथे बोलण्यासाठी शब्दांची गरज नसते, दुःख व्यक्त करण्यासाठी आसवांची गरज नसते, आनंद व्यक्त करण्यासाठी हास्याची गरज नसते, न बोलता जेथे सर्व काही समजते ते म्हणजे आपल्या संस्थेचे सन्मान्य सचिव आदरणीय जी डी खांडेशे साहेब यांना विनंती करतो, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं। छोट्या बाळांनो एकदा टाळ्या वाजवा। ओके, थँक्यू। लेडी टीचरला माझी विनंती आहे की आपण मधून मुले उभं राहावे। आत्ता दोनच भाषणे व्हायचे राहिले आहेत, पण मुलं बोलत असणं कोणाला ऐकू येत नाही, कृपया आपण मधूमध्ये उभं राहावं। विद्यार्थी मित्र, तिसरी आणि चौथी या वर्गासाठी एक नवीन योजना मी करणार आहे जूनपासून। तुम्ही जर शांत राहिला तर माझ्या भाषणाच्या शेवटी काय तुम्हाला देणार हे मी सांगणार आहे, तेव्हा कृपया तुम्ही माझं भाषण होईपर्यंत शांत राहा। तुम्हाला अतिशय चांगली योजना मी सांगणार आहे। शेवाळे सर आणि सौ शेवाळे मॅडम यांच्या सेवापूर्ती समारंभाचे अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार झावरे पाटील, उपाध्यक्ष दरे साहेब, सर्व विश्वस्त पालक, विद्यार्थी मित्र, शेवाळे सर रिटायर होत आहेत, तर त्यांच्या पूर्वीची मी एक आठवण सांगतो। गोसावी मॅडम आणि शेवाळे सर एक 15 वर्ष माझ्याकडे आले आणि सर म्हणले की इथे वर्गच भरत नाहीत, 15-20 मुलं येतात, काय करू आम्हाला काय समजत नाही। म्हणलं झालं काय, तर म्हणे इथं सगळी याची वस्ती आहे, कामगार वस्ती आहे, कामगार निघून जातात, त्यांचा घरी कोणी अभ्यास घेत नाही, काय करावं समजत नाही। म्हणलं खेडेपाड्यात पालक ज्यावेळेला घरी जातात त्यावेळेला कुणीच नसतं, इथं तुम्ही त्याचे पालक आहात, तुम्ही काम केलं पाहिजे। त्यांनी नंतर झोकून काम केलं, वर्ग घेतले, फक्त दिवाळीचे 4 दिवस सुट्टी घेतली, बाकी सतत काम करत राहिले। त्याचा परिणाम असा झाला की गोसावी मॅडम असताना स्कॉलरशिपला अनेक विद्यार्थी यायला लागले। नंतर शेवाळे सरांच्या वेळेत तर प्रश्न नाही, इतके विद्यार्थी यायला लागले की ॲडमिशन कशा बंद करायचं याचा प्रश्न यायला लागला। आणि त्यामुळं ही शाळेची जी भरभराट झाली ती गोसावी मॅडमची सुरुवात झाली, शेवाळेजी सरांनी त्याचा शेवट केला, अतिशय मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी येऊ लागले। शेवाळे सरांच्या बाबतीत असं सांगायचं की त्यांचं फक्त शाळेवर लक्ष होतं की काम जे करायचं शाळेचं काम करायचं, विद्यार्थ्यांचं काम करायचं। मी आता सतत साधारण शाळेच्या येतो, पहिलीचा विद्यार्थ्यांना विचारलं ती मुलगी तिचं नाव व्यवस्थित इंग्लिशमधून सांगते, दुसरीचा विद्यार्थी सांगतो, तिसरीचे विद्यार्थी काय प्रश्न नाही, अशी प्रकार कुठेच चालत नाहीत। त्यामुळं काय होतं की ही जी मुलं इतकी चांगली तयार होतात ती आमच्या रेसिडे हायस्कूल जातात, आणि आपल्याला माहिती आहे का एखादं बी रोपलं त्याला खत पाणी जर सुरुवातीला घातलं नंतर इतकं मोठं होतं का विचारच होई नाही। तेव्हा ही जी चांगली मुलं आहेत ती रेसिडे जातात, तिथून न्यू आर्ट्स कॉमर्समध्ये जातात, त्याचप्रमाणे लॉयरला जातात, हॉटेल मॅनेजमेंट जातात आणि इंजिनिअरिंग जातात। तेव्हा इथून जे विद्यार्थी तयार होतात ते अशा सगळ्या ठिकाणी जातात। पालकांना माझी विनंती आहे, मी थोडीशी संस्थेची माहिती सांगतो की आपल्या रेशी हायस्कूलमध्ये आज नगरमध्ये तर विद्यार्थी येतातच, पण जामखेड, कर्जत, शेवा इथून विद्यार्थी येतात। एवढे उत्कृष्ट आपलं कॉलेजचं काम चालू आहे। न्यू आर्ट्स कॉमर्सच्या बाबतीत जर म्हटलं तर देशात त्यांचं ॲक्रेडिशन असतं की देश त्यांना नंबर देतो, त्याच्यात आपल्या विद्यालयाचा महाविद्यालयाचा पहिला नंबर आलेला आहे, इतकं उत्कृष्ट ते काम चालू आहे। लॉ कॉलेज जर म्हटलं तर लॉ कॉलेजचे काही वकील हायकोर्टमध्ये न्यायाधीश झालेले आहेत। हॉटेल मॅनेजमेंट जर कॉलेज म्हटलं तर तिथले विद्यार्थी मुंबईमध्ये ताजमध्ये ओबेरायमध्ये इथं जातातच, पण काही विद्यार्थी अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये आणि सिंगापूरला स्थायिक झाले आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात ती मुलं गेलेली आहेत। ते झालं चौथं, आमचं जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे आज 11 ते 12 वर्ष झाले आहेत,
तिथले विद्यार्थी इतके उत्कृष्ट विद्यार्थी झाले आहेत का त्यांच्या जागेवर येऊन इंटरव्ह्यू होतात आणि त्या मुलांना बाहेर अनेक ठिकाणी स्कोप मिळतो. तेव्हा आपली जी मुलं इथे घातली आहेत, संसर्ग विश्वास ठेवला आहे, अशीच मुलं शेवटपर्यंत मेडिकल सोडलं तर आमची सर्व कॉलेज एक नंबरमध्ये आहेत, कोणताही दोन नंबर नाही, इतकी उत्कृष्ट संस्था चालू आहे. विद्यार्थी मित्र, तुम्हाला मी सांगितलं होतं काय सांगतो तर तुमच्याकरता या जूनपासून डिजिटल क्लासरूम सुरू करणार आहोत. डिजिटल क्लासरूम म्हणजे काय असतं की तुम्हाला समजा छत्रपती शिवाजी महाराजांना जयसिंगनी पकडलं, पुरंदरला वेढा घातला आणि तो याच्यात नेलं, आग्र्याला नेलं, आग्र्याला त्यांना कैद केलं, त्यांना पुढे ते सुटले, पेटारातून बाहेर आले, हे तुम्हाला सर शिकवतात. परंतु तुम्ही जर टी व्ही पाहता तसं तुमच्या समोर एक पडदा लागेल, इथं टी व्हीवर सर सांगतील ते पाहता हा पुणे जिल्ह्याचा पुरंदर किल्ला, इथं शिवाजी महाराजांना पकडलं, तर ते तुम्हाला सांगताना समोर दिसेल. नंतर तिथून आग्र्याला गेले, आग्र्याचा किल्ला तुम्हाला दिसेल, आग्र्याच्या किल्ल्यात शिवाजी महाराज आजारी कसे पडले, आजारी पडा दिसेल, म्हणजे हे तुम्हाला हे पाहायला मिळेल. आणि इतर वर्गात जे आपण बसता, समजा काही मुलीची मैत्रिणी असेल तर साहजिक तिचा वेळ जात असेल, ती पुढची वेणी ओढते, हा प्रकार होणार नाही. तुम्ही सतत त्याच्याकडे लक्ष द्याल. आणि असं गणित, भाषा, पर्यावरण असे जे महत्त्वाचे विषय आहेत ते विषय तिसरी आणि चौथीला कॉम्प्युटर तुम्हाला जूनपासून शिकवले जातील, त्याच्याकरता आम्ही तुमची 10 पैसे ही फी आकारणार नाही. फक्त आमचा विद्यार्थी या नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरचा व्हावा हीच आमची इच्छा आहे, त्याच्याकरता हा प्रयोग करणार आहोत. शेवटी सरांना मी शुभेच्छा देतो, त्यांनी या संस्थेमध्ये अतिशय उत्कृष्ट काम केले. एक उदाहरण सांगतो, इमारतीत सांगितलं प्रत्येक सरांनी लक्ष घेतलं तर जे व्हरांडे आहेत, मुलगा व्हरांड्यात जाऊन बसला खाली पडेल, सर म्हणले सर इथं ग्रिल लावा, वरच्या मजल्यावर गेला तर लहान मुलं आहे सर खेळता खेळता येईल, त्या तिन्ही मजल्याला ग्रिल लावून घेतले. ही जी बारीक सारी गोष्टी होत्या जे मला इंजिनियर म्हणून कळलं नाही ते सरांनी केलं आहे, हे सरांचं काम होतं. तेव्हा सरांनी जे इमारतीमध्ये जे काम केलं, बारीक सारी गोष्टी, आम्ही इथं लिफ्ट बसवले पण लिफ्टची चालू करू नका सर म्हणले, लहान मुलं आहेत एखादं बटन दाबतील मध्येच थांबेल, म्हणून लिफ्ट थांबलेली आहे. आमची मुलं जर चांगली झाली, पालकांनी सांगितलं का लिफ्ट चालू करा, आम्हाला काळजी नाही, तर उद्याही आम्ही लिफ्ट चालू करायला तयार आहोत. याच्यापेक्षा उत्कृष्ट शाळा माझ्या माहिती नगर जिल्ह्यात कोणतीच नाही, इतकी संस्थेने तुम्हाला दिलेलं आहे, अजूनही आमचा देण्याचा प्रयत्न आहे. पुढच्या वर्षीपासून आम्ही इथं जी लायब्ररी असेल, मराठी शाळेत पहिली चौथीत कुठेही लायब्ररी नसते, इथं लायब्ररी चालू करणार आहोत. आणि दरवर्षी संस्था स्वतःच्या खर्चाने 10 ते 15 हजार पुस्तकं दरवर्षी देणार आहे. परवाच मी औरंगाबादहून भांड म्हणून आहेत त्यांच्यान पुस्तकं आणले, ती सर आणायला विसरलो, पण जूनपासून ती पुस्तकं मुलांना घरी वाचायला मिळतील. जेवढी प्रगती होईल तेवढी आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. सर, आम्हाला संस्थेला 21 हजारची आपण जे दिले त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं आपले हार्दिक आभार मानतो. आणि तुमचं भव्य आयुष्य सुखाचं समज जावं ही परमेश्वर प्रार्थना करतो. मॅडम, तुमचा सत्कार नंतर होणार आहे, तुम्हाला मी फक्त शुभेच्छा देतो, एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजारी असून देखील सरांवर प्रेम व्यक्त करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय सेक्रेटरी महोदय या ठिकाणी उपस्थित राहिलेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांना देखील मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद देऊयात. कार्यक्रमाच्या निमित्तानं अविनाश कराळे, जनरल मॅनेजर दैनिक अजिंक्य भारत या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांना मनपूर्वक स्वागत करतोय. नगरसेविका शिलाताई चव्हाण या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेल्या आहेत. महाराष्ट्र बालकमंदिर शाळेच्या वतीनं नगरसेविका शिलाताई चव्हाण यांचा मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि MH 1680 क्रमांकाची गाडी ज्यांची असेल त्यांना विनंती आहे, पार्किंग व्यवस्थेमध्ये थोडीशी अडचण निर्माण झाली, MH 1680 क्रमांकाची गाडी आपण थोडीशी त्या ठिकाणी दूर करावी, सिक्युरिटीकडून आपल्याला सूचना आहे. बंधू भगिनींनो, यानंतर
निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येते आठवणी, निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येते आठवणी, डोळ्यांत साठते पाणी आणि मूक होते वाणी। महाराष्ट्र बालक मंदिर शाळेचे मुख्याध्यापक माननीय सुरेश शेवाळे सर आपल्या भावना विशद करतायत। आज माझ्या शाळेने माझ्या गौरवार्थ आयोजित केलेल्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे अध्यक्ष, आपल्या संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार सन्मान्य नंदकुमारजी झावरे पाटील, ज्यांच्या शुभहस्ते आमचा सपत्निक सत्कार करण्यात आला, असे आमचे मार्गदर्शक आदरणीय जी डी खानदेशी साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय दरे साहेब, संस्थेचे विश्वस्त मुकेशदादा मुळे, जयंतरावजी वाघ, संस्था कार्यकारिणीचे सदस्य प्राध्यापक अर्जुनरावजी पोकळे सर, रावसाहेबजी शेळके पाटील, निमाताई काटे मॅडम, कल्पनाताई वायकर मॅडम, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले अंबिका महिला बँकेच्या संस्थापक अध्यक्षा मेधाताई काळे, अंबिका महिला बँकेच्या दुसऱ्या संचालिका आणि माझ्या गुरुवर्या मरकड मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या प्रभागाच्या नगरसेविका शिलाताई चव्हाण, आमच्या समाजाचे नेते संजयजी खामकर, रेसिडेन्शियल हायस्कूलचे प्राचार्य आदरणीय पोकळे सर, आणि ज्यांच्या सहवासात मी काम केलंय, शिक्षक म्हणून काम केलंय, अशा अंबिका महिला बँकेच्या संचालिका यापेक्षाही या महाराष्ट्र बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका, माजी मुख्याध्यापिका रासकर मॅडम, या आमच्या गौरव सोहळ्यासाठी उपस्थित असले, आता सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो। उपस्थित सर्व शाखा शाळांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, माझ्या समोर असलेले माझे कुटुंबातील सर्व सदस्य, या सदस्यांमध्ये ज्यांचा या ठिकाणी माझ्या अगोदर सन्मान केला माझी आई, या संस्थेत काम केलेले माझे थोरले बंधू, सर्व आप्तेष्ट नातेवाईक, मित्र परिवार, पत्रकार, छायाचित्रकार, शिक्षण विभागाचे माझे पर्यवेक्षक पठाण सर, सर्व प्राध्यापक, पत्रकार, माझे सर्व मित्र आणि बालचमन्नो, बोलू दोन मिनटं, बोलू का? अगदी थोडा वेळ, मी खूप काही बोलणार होतो, परंतु गेले दोन तास संस्था पदाधिकारी आणि विशेषतः साहेब आजारी असताना या ठिकाणी उपस्थित आहेत। गेले 39 वर्षाचा हा प्रवास मी कसा मांडायचा 20 आणि 10 मिनिटांमध्ये? आईवडिलांनी जन्म दिला, पालन पोषण केलं, शिक्षण प्रवाहात आणलं, परंतु ज्या संस्थेने आमच्या कुटुंबाची चूल पेटवली, असे आदरणीय सर्व संस्था पदाधिकारी, खरं तर या संस्थेचं उपकार म्हणणार नाही मी, ऋण कसे फेडावे ते मी। आपणाला महासागर दिसतो, महासागरातलं पाणी दिसतं, परंतु त्या महासागरात येणाऱ्या नदीचा प्रवास पाहिला, थोर एका छोट्याशा झऱ्यापासून, निर्झऱ्यापासून तो तयार होतो। असाच माझा जन्म या अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील ग्रामीण भागात आखेगावी झाला। अत्यंत गरीब कुटुंब, वडील बलुतेदारी करणारे, आम्ही चार भावंड, तीन भाऊ एक बहीण, रोजच्या पोटापाण्याची भ्रांत, आणि अडाणी आई वडील
आणि या आईवडिलांना त्यावेळेस कसं सुचलं की कुठलाही शिक्षणाचा गंध नाही आपल्या मुलांना शिकावं, त्याचवेळी आईवडिलांनी ठरवलं असतं की अरे इथे रोजच्या खाण्यापिण्याचा प्रश्न आहे, शिक्षणाऐवजी यांना कामाला जाऊ द्या, तर आज इथे नसतो. म्हणून आईवडिलानंतर माझी मायबाप ही संस्था. माझं प्राथमिक शिक्षण गावीच झालं, सातवीपर्यंत गावीमध्ये झालं, इंग्रजीचा एवढा गंध नाही, परंतु शालेय शिक्षण याच संस्थेच्या अर्धेश्वर हायस्कूल तिसगाव या ठिकाणी सुरू झालं. वस्तीगृहामध्ये राहिले, थोरले बंधू तिथे असायचे आणि मला तिथे वस्तीगृहामध्ये दाखल केलं. या छोट्या बालकांना कदाचित विश्वास बसणार नाही की आमचा हा जीवन प्रवास. अगदी थोडक्यात हायलाईट करतो काही घटना. खरा संबंध संस्थेचा 1980 साली तिसगावला आल्यानंतर झाला. त्या ठिकाणून शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर जेव्हा मी नगरला आलो आणि मी 10वीला असताना आमचे बंधू डिअरला आपल्याच संस्थेच्या कॉलेजमध्ये होते आणि त्यावेळी त्यांना स्टायपेंड भेटायचा, 300 रुपये स्टायपेंड भेटायचे, बंधू त्यातले 10 रुपये मनी ऑर्डर मला पाठवायचे, त्याच्यात माझं चालायचं. आणि मग डीएड पूर्ण केलं, 31 ऑगस्टला डीएड पास, 31 जुलैला डीएड पास झालो, 1 जुलैला याच महाराष्ट्र बालक मंदिरमध्ये सेवेत रुजू झालो. रुजू झाल्यानंतर शिकविणं आणि शिकणं माझं चालूच राहिले. आपल्या संस्थेच्या आर्ट्स कॉमर्स कॉलेज असेल, माझं पुढील शिक्षण चालू राहिलं. पण याच डी एड कॉलेजमधला एक प्रसंग सांगतो साहेब. इथे येताना त्यावेळी वाहनं कमी असायची, एसटीने प्रवास असायच्या, नगरला पहिल्यांदाच स्टँडवर उतरलो आणि सोबत थोरले बंधू होते. एक पत्र्याची पेटी स्टँडवर उतरलो, कोणत्या दिशेने जायचं माहितले, बंधू म्हणाले अरे या रस्त्याने चल, डोक्यावरती पत्र्याची पेटी घेतली, रिक्षाला रिक्षा नसायचा, टांगा असायचा, टांग्याला द्यायला 2 रुपये नसायचे, डोक्यावर पेटी घेऊन महाराष्ट्र डीएड कॉलेजला सायंकाळी 6:30 तिथे आलो. ते की आईवडिलांना काळजी वाटायची, आपली मुलं गेली शिकतात की नाही काय होतो, आणि दुसरी गोष्ट आशेचे किरण होत आहे की ही मुलं शिकले की आपलं पुढे काहीतरी होईल. आणि मग त्या ठिकाणी मरकड मॅडमसारख्या गुरुवर्या मला त्या ठिकाणी भेटल्या, त्यांनी सांभाळून घेतलं आणि खरोखर शिक्षणाबरोबर जीवन कसं जगायचं याचे धडे त्यांनी त्या ठिकाणी दिले. मग शाळेमध्ये जेव्हा रुजू झालं त्यावेळी कैलासवासी त्यावेळेचे संस्था पदाधिकारी कैलासवासी चंद्रपान बाळाजी आठरे पाटील असतील, पाये फलके गुरुजी असतील ही मंडळी, आणि मुख्याध्यापक म्हणून कैलासवासी डी डी धरंदले यांनी मला मोलासारखी त्या ठिकाणी वागणूक दिली. आणि त्यानंतरच्या काळात मी आता फार डिटेल सांगत नाही, वेळ खूप झाला आहे, माझ्यानंतर अध्यक्ष साहेबांना बोलायचं आहे. पुढे मी ज्यावेळेस रुजू झालो, शाळेत जॉईन झालो, तेव्हा सगळ्यात ज्युनियर मी असायचो, पडेल ती काम करायचो आणि माझ्या सहकार्याकडून मी शिकत आलो. मुलांना शिकविणे, खरं तर आता तो प्रयोगसुद्धा राहिला नाही, शिकण्यासाठी प्रवृत्त करणे, आणि माझ्या सहकार्याकडून शिकत आलो. त्यानंतर पुढे ज्याने मायेसारखे क्षेत्र दिलं गोसावी मॅडमच्या हाताखाली मी काम केलं. मॅडमची इच्छा असायची एकच, आम्हा सहकार्याला तिथे माझे सगळे सहकारी जुनी मंडळी आलेली आहे. मी इमारत उद्घाटनाला सुद्धा त्या ठिकाणी सगळ्यांना बोलवलं, सन्मान केला, कारण ज्यांचा या शाळेमध्ये शाळेच्या वाटचालीमध्ये योगदान आहे त्यांचा नामोल्लेख करणं, त्यांचा सत्कार येतोची सन्मान करणं माझं कर्तव्य समजलं मी. आणि आजही ह्या मंडळकडे मी शिकलो आणि गोसावी मॅडमचं एकच असायचं की सर मुले आले पाहिजे ओ शिष्यवृत्तीमध्ये, असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे. आणि माझे जे जुने सहकारी आहेत, मोटकुळे सर आहेत, एटेकर सर आहेत, तिथे रसकर मॅडम, पारकट मॅडम आहेत, गुंड मॅडम, खूप मंडळी आलीत जुने. एकच मुदा आले पाहिजे, म्हटलं आपण एक काम करू ना, साहेबांकडे जाऊ ना, की आपल्या संस्था कॅम्पसमध्ये जेवढे कर्मचारी आहेत ना त्यांना सांगू मुले या शाळेत घाला.
गेलो उत्साहाने. साहेबांनी आता तो प्रसंग सांगितला, साहेबांनी पुढचं सांगितलं नाही की नाही मी कोणालाही सांगणार नाही, तुम्ही जेव्हा गुणवत्ता सिद्ध कराल तेव्हाच मुले शाळेमध्ये येतील. नियोजन केलं, योजना केली, पुढे हळूहळू विद्यार्थी वाढत गेले. त्यानंतरचा पुढचा काळ नोव्हेंबर 2015 जेव्हा ॲज अ असिस्टंट म्हणून होतो, उपशिक्षक म्हणून काम करत होतो, तेव्हा पुरुष मंडळी मला सहकार्याला होती. आज इथे आहेत आजी, त्यापैकी एक आमचे मित्र प्राध्यापक येटेकर सिनियर कॉलेजकडे गेले, आजही शाळेचा अरुणानंद आयोजनामध्ये सिंहाचा वाटा त्यांनाही उचलला आहे साहेब. या ठिकाणी मी नंतर सांगेल त्यामध्ये. नोव्हेंबर 2015 जेव्हा मॅडमला सेवानिवृत्त व्हा, त्यानंतर रासकर मॅडम आल्या, त्यांच्या हाताखाली मी चांगल्या प्रकारे काम कसं करता येईल त्यांनी करून घेतलं आहे. आणि नोव्हेंबर 2015 पदभार घेताना मला माझी तारेवरची कसरत होती की उपशिक्षक म्हणून मी एकटाच पुरुष होते. बोडके सर 6 महिन्यात रिटायर होणार होते आणि संपूर्ण महिला काम कसं करायचं? अहो 3-4 महिला एकत्र राहू शकत नाहीत. इथे या छोट्या युनिटमध्ये जर पाहिलं 21 महिला, कुठे वाद नाही, विवाद नाही, भांडण नाही, तंटा नाही, घट नाही, तट नाही, आणि एकही तक्रार संस्थेकडे सर्व संस्था पदाधिकारी या ठिकाणी साक्षी. फक्त एकच त्यांना सांगितलं काय असेल ते गेटच्या बाहेर आल्यानंतर आपण आपले विद्यार्थी पालक ज्या विश्वासाने पालक आपल्या या ठिकाणी विद्यार्थी शाळेमध्ये प्रवेश देतात त्यांना आपण काहीतरी दिलं पाहिजे. म्हणून ज्या आता मी बाकीच्या गोष्टी सांगत नाही, आमच्या छोट्या चिमुकलेने सांगितलं आहे की आम्ही काय काय करतो, आमचे सर काय करतात. मी फक्त कामामध्ये एकच ठेवलं सुरुवातीपासून की प्रामाणिकपणे ठेवायचे की जी आईवडिलांची शिकवण आहे, शिस्त ठेवायची आणि वेळेचं बंधन मी कधी पाळलं नाही. शालेय कामकाज कसं करायचं हे बाळकडून गोसाईमाळूकडून तुम्ही शिकलेलंच होतो, परंतु आता मी चालवायचं आहे. महिलाकडून काम करून घ्यायचे, अनेक त्यांच्या समस्या असतात, परंतु ज्याच्याकडे जे कौशल्य आहे सगळं आहे अशांना कामाची विभागणी करून देऊन मी फक्त ऑफिसमध्ये काम असेल तेव्हाच खुर्चीवर बसायचो. काय मी यांच्यातच अजून आहे, विद्यार्थ्यात जातो आहे. पण हे करत असताना मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो, दरम्यानच्या काळामध्ये जेव्हा संस्थेने निर्णय घेतला त्यामध्ये विशेषतः आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय खानदेश साहेब की सर गोसाई मॅडम असतानापासूनच आमची मागणी असायची नवीन इमारत बांधायची. खरोखर साहेबांनी निर्णय घेतला आणि सर आपल्याला आता शाळेसाठी नवीन इमारत बांधायची. एकच कान मात्र दिलाय की शाळेबरोबर शाळा चालू असताना संस्थे आम्ही आहोत, संस्थेचे इंजिनियर आहेत, परंतु बरीचशी जबाबदारी तुमची आहे, तुम्हाला करून घ्यावी लागेल. मोठ्या विश्वासाने साहेबांनी विश्वास टाकला, पात्र झालो की नाही तुम्ही सगळे अनुभवता, साहेबांना माहीत आहे. आणि तो प्रसंग कोरोनाचा अनेक जणांनी सांगितला, मी तो पुन्हा सांगत नाही, परंतु मी हे का करू शकलो तर आदरणीय खानदेशी साहेब सर्व संस्था पदाधिकारी कोरोनाचा विषय आला एकच मुद्दा सांगतो की शाळा बंद शिक्षण चालू, शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण ऑनलाईन, ठीक आहे हो, आमच्या छोट्या मुलांना कसं ऑनलाईन द्यायचं, म्हणून त्यांचं आम्ही नियोजन केलं. ह्या माझ्या सगळ्या शिक्षिका शाळेमध्ये यायच्या इथे आणि इथून समोर विद्यार्थी बसले असं समजून अध्यापन करायचं. आणि ते पाहण्यासाठी तो दिवस मला आठवतो, संस्थेचे अध्यक्ष आदरणीय जावरे साहेब आणि खांदे साहेब स्वतः आले, कसं करता तुम्ही काम दाखवा. वर्गात जायला एवढंच नाही तर त्या मोबाईलमध्ये बघायचे किती मुले ऑनलाईन जॉईन झाले, कोणता टॉपिक तुम्ही घेता, आणि एवढं बारकाईने लक्ष तुमचं आहे साहेब, म्हणून आम्ही ते करू शकतो. तुमचं पाठबळ आहे, स्फूर्ती आहे, प्रेरणा आहे. 88, 89, 90 वयामध्ये तुम्ही एवढं काम करू शकता, वेळ देऊ शकता, आम्ही का करू नये, एवढंच मनाशी बाळगून तुमचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतो. आणि दुसरा अभिमानी सांगतो, महिला असं शिक्षिका आहे म्हणून झालंय काय, त्या पुरुष शिक्षिका इतक्याच बरोबरीने काम करतात. आणि हे करत असताना मधला एक प्रसंग राहिला की 1951 विवाह झाला, सौभाग्यवती जीवनामध्ये आल्या आणि 96 संस्थेत पदार्पण केलं, पण असा एकही दिवस नाही. सगळ्या शिक्षिका साक्षीला आहेत
की 5 मिनिटाची सवलतीचा विषयसुद्धा कुठे ठेवला नाही आणि मुख्याध्यापक असताना पदभार स्वीकारण्यापूर्वी पहिलं विचारलं सगळ्या शिक्षकांच्या बरोबरीने काम करणार असाल किंबहुना पुढे एक पाऊल टाकायला असाल तरच मी मुख्याध्यापकाचा चार्ज घेतोय तरच मला इतरांना सांगण्याचा अधिकार राहील आणि खरोखर पहिला 31 वर्षाचा काळ असिस्टंट टीचर म्हणून काम करत असताना काही कौटुंबिक जबाबदाऱ्या मी पूर्ण केल्या परंतु जेव्हा मुख्याध्यापक पदावर आलो साहेब कोणाचं लग्न असो काय असो कार्यक्रम असो मला मुकावं लागलं मी वेळ काळ पाहत नसो अजूनही पाहत नाही माझी येण्याची वेळ ठरलेली असती पण जाण्याची वेळ ठरलेली नसते पूर्ण वेळ कसा देता येईल आणि दुसरी गोष्ट जबाबदारीने या छोट्या बालवयामध्ये मुलांना आता जर शिस्त लागली तरच पुढे हे काहीतरी करू शकतील एक गोष्ट अभ्यासक्रमाची कमी आली तरी चालेल मुलगा शिस्तीने वागला पाहिजे आईवडिलांशी नीट बोलला पाहिजे या गोष्टी रुजवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो गुणवत्ता तर आहेच हे मी नाही केलं मी काहीच नाही केलं आपलं मार्गदर्शन आपलं पाठबळ हे सगळं पदाधिकारी माझ्या पत्नीची साथ माझ्या कुटुंबाची साथ माझे मित्रपरिवार आणि सगळ्यात महत्त्वाचे पालक आणि गुरुवार यांचं मार्गदर्शन यामुळे मी हे करू शकलो आणि माझ्या मते मी 100% देण्याचा प्रयत्न केलेला आहे खरोखर खूप काही बोलायचं आहे परंतु वेळेची मर्यादा आहे आपण या ठिकाणी शालेय कामकाज करत असताना खूप चांगले पालक आम्हाला भेटले पालकांचं खूप मोठं योगदान मिळालं माझ्या मित्रपरिवारांचं मिळालं माझ्या आप्तेष्टांचं मिळालं आणि शिक्षकाबरोबर जे काही कार्यालयीन कर्मचारी आहेत मग संगणक कक्षातील काकडे मॅडम असतील आमचे ऑफिसमधले आमचे भाऊसाहेब असतील सेवानिवृत्त झाले तरी मला ते मदत करतात शाळेच्या कामकाजात आमचे नितीन मामा असतील सर्व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन मी हे काम करतो आहे म्हणूनच हे शक्य झालं याचं सर्व श्रेय माझे मायबाप संस्था पदाधिकारी माझ्या सर्व शिक्षक सर्व कार्यालयीन कर्मचारी सर्व पालक यांना देतो आणि खरोखर आजचा हा कौतुक सोहळा मलाही वाटलं नाही आणि या कौतुक सोहळ्यासाठी आवर्जून उल्लेख असलेल्या आवर्जून उपस्थित असलेले आमच्या समाजाचे नेते खामकर साहेब समोर खूप मंडळी बसलेली आहे काही शाळांचे प्राचार्य बसलेत मुख्याध्यापक बसलेत शिक्षक बसलेत सर्वांचं या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो संस्थेचे आभार नाही संस्थेच्या ऋणातच राहणं मी पसंत करतो आणि या ठिकाणी माझ्या मनोगताला पूर्णविराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र मनपूर्वक धन्यवाद शेवाळे सर निरोपाच्या प्रत्येक क्षणी डोळ्यात पाणी का येतं पुन्हा भेटू भेटू म्हणत आतून दाटून का येतं सहवास संपला तरी आठवणी मात्र संपत नाहीत परंतु भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ असतं आणि म्हणूनच निरोप घेणं जरुरीचं असतं निरोप घेणं जरुरीचं असतं शेवाळे सरांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि ज्यांचे विचार मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण अत्यंत आतुर झालेलो आहोत असे आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व संस्थेचे अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार माननीय नंदकुमारजी झावरे पाटील साहेबांना विनंती करतो आपण आम्हाला मार्गदर्शन करावं शेवाळे सरांनी उत्तराच्या भाषणात सुरुवातीला जेवढे नावं घेतले ते मी घेतले असं आपण आता समजू कारण म्हणजे मग कोणाचं शिल्लक राहणार नाही शेवाळे सर आपण विद्यार्थी प्रिय आहात स्टाफ प्रिय आहात पण आज जी उपस्थिती आहे कुटुंबात तर तुम्ही प्रिय असणारच तुमच्या समाजामध्येही तुम्ही काम केलेलं आहे त्यामुळं सर्वग्र क्षेत्रातले शिक्षण क्षेत्रातले फक्त जिल्हा मराठाचेच नव्हे तर इतर संस्थांमधले सुद्धा तुमचे समकालीन जे काय शिक्षक प्रतिनिधी होते ते आज या कार्यक्रमाला अगत्याने उभे आहेत त्यांचंही मी संस्थेच्या वतीने स्वागत करतो शेवाळे सर तुम्हाला एक गोष्ट माहीत नसेल तुम्ही एक आदर्श शिक्षक झालेला आहात शिक्षकाच्या जीवनाची सुरुवात तुम्ही तुमची सांगितली किती अडचणीतून तुम्ही आलात ते सांगितलं तुम्हाला एक गोष्ट माहीत नाही मी आणि सेक्रेटरी आम्ही दोघंही शिक्षकाचेच मुलं आहेत
शिक्षकाचे मुलं हे निम्मे शिक्षकच असतात. जरी ते सेक्रेटर साहेब इंजिनियर असतील, मी आमदार झालो असलो, तरी 50% गुण आमच्यामध्ये शिक्षकांचे आहेत. त्यामुळं ही शिक्षण संस्था चालवत असताना कोणता शिक्षक चांगला आहे, कोणता शिक्षक थोडासा सावध आहे, कोणता शिक्षक थोडासा दुरुस्त करावा लागेल याचं ज्ञान आम्हाला उपजतच आहे. कोणी काही सांगावं लागत नाही, प्रश्न असा आहे. त्यामुळं शेवाळे सरांची माझी भेट उशिरा झाली, पण शेवाळे सर मला भेटल्यानंतर एक अर्धा तास आमची चर्चा झाली, माझ्या लक्षात आलं माणूस कामाचा आहे, माणूस कामाचा आहे, शिस्तीचा आहे. त्यांना दिलेलं काम सोडून दुसऱ्या कुठल्याही उद्योगात तो पडणार नाही. आणि असे एकदा शिक्षकाने मनात घेतलं तर मग तो यशस्वी होतो, त्याने शिकवलेली पिढी पुढे जाते. हे महाविद्यालयाचे मुलं सांभाळणं सोपं, हायस्कूलची मुलं सांभाळणं तर त्यापेक्षाही सोपं, परंतु एवढे छोटे मुलं सांभाळणं ही गोष्ट सगळ्यात अवघड. यांना घरी पालकसुद्धा यांच्या समाधान करू शकत नाही, त्या मुलांना समाधान मिळून देणं हे काम तुम्ही करता. या शाळेचं व्यवस्थापन, या शाळेची गुणवत्ता, या शाळेमध्ये शिस्त, ह्या सगळ्या गोष्टी, शासनाचे वेगवेगळे उपक्रम, त्यांची अंमलबजावणी, गुणवत्तेच्या स्कॉलरशिपच्या परीक्षा, ज्ञान प्रबोधनीच्या परीक्षा, अशा अनेक परीक्षांमध्ये अत्यंत गुणवत्तापूर्ण यश मिळवणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घडवलेल्या आहे. एक मला जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे पंतप्रधान पोषण आहार. ही जे काही देश पातळीवरची गरीब सामान्य कुटुंबातल्या मुलांच्या मध्यान्ह भोजनाची व्यवस्था करणारी जी संस्था आहे, त्यांच्या माध्यमातून दिलं जाणारं जे काही जेवण आहे, खिचडी आहे, या देशामध्ये सर्वोत्कृष्ट काम महाराष्ट्र बालक मंदिरचं झालं. आणि नॅशनल चॅनलने त्याच्यावर नॅशनल चॅनलने फिल्म काढली, महाराष्ट्र बालक मंदिरमध्ये पोषण आहार किती सकस मिळतो, किती चांगल्या दर्जाचा मिळतो, किती स्वच्छ मिळतो, याच्यावर नॅशनल, हे बाकीच्या चॅनलचे मी नावं घेत नाही, मी नॅशनल चॅनल आणि सह्याद्री चॅनलने याच्यावर 5 मिनिटाची फिल्म काढली आणि सगळ्या देशात दिसली की इतकं चांगलं पोषण आहाराची योजना तुम्ही यशस्वी केली. गुणवत्तेचं तर आम्ही दरवर्षी त्या मुलांचे सत्कारच करतो. जोपर्यंत 4थीचे होती स्कॉलरशिप परीक्षा, तोपर्यंत या शाळेतले, आता ती 5वीला रेसिडेन्शियलला गेली, परंतु या शाळेतले 50, 60, 70, 80 विद्यार्थी 4थीला स्कॉलरशिपला यायचे, जे कधी घडलेलं नव्हतं. सुरुवातीला होतं, आपण बोललो इथं, अनेक लोक, मला रात्री स्वित्झर्लंडकेंचाही फोन आला होता आणि त्यांनी मला सांगितलं की या संस्थेमध्ये, या महाराष्ट्र बालकमध्ये मंदिरमध्ये शेवाळे सरांमुळं गुणवत्ता वाढ एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि कष्ट करणाऱ्यांची, श्रमजीवी वर्गातली मुलं येणारी ही शाळा आज गुणवत्तेच्या मध्ये नगर शहरामध्ये सर्वोत्कृष्ट ठरलेली आहे. हे सगळं श्रेय जे आहे ते शेवाळे सर, तुम्ही, तुमचं नियोजन आणि तुमच्या नियोजनाप्रमाणे तुम्हाला साथ देणारा हा सगळा जो काय कर्मचारी वर्ग आहे, सेक्रेटरींचं जे काही तुम्हाला मार्गदर्शन आहे, त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये यशस्वी झाला. तुम्ही याला आपण म्हणतो वाहून घेऊन काम करणं. ही इमारत बांधत असताना सेक्रेटरी साहेबांनी तर नगर जिल्ह्यामध्ये जिल्हा मराठाच्या इमारतींसारख्या इमारती कुठल्याही इतर संस्थेच्या नाहीत, इतक्या चांगल्या इमारती त्यांनी बांधलेल्या आहेत. पण प्रत्यक्ष ऐन कोरोनाच्या काळामध्ये प्रत्यक्ष उभं राहून काम करून घेणं, ही जबाबदारी तुम्ही इतक्या व्यवस्थितपणे पार पाडली आणि आज एवढी चांगली इमारत मध्यवर्ती ठिकाणी नगर शहरामध्ये कुठेही नाही. आज सेक्रेटरी साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे या शाळेमध्ये प्रवेश, ज्या शाळेमध्ये विद्यार्थी नाहीत म्हणून खोल्या मोकळ्या असायच्या, शिक्षकांपुढं प्रश्न पडायचा, आपण सरप्लस होतो की काय, त्या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी आम्ही पदाधिकारी आणि ट्रस्टी आमच्या दारामध्ये लोक चिठ्ठ्या मागायला येतात. आम्हाला ॲडमिशन इथं मिळालं पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. महाराष्ट्र बालकमध्ये शेवाळे सरांच्या शाळेत आम्हाला ॲडमिशन मिळून द्या, याच्यासाठी आमच्याकडे रांगा लागलेल्या असतात. हे सगळं श्रेय कशाचं आहे, हे तुम्ही आणि तुमच्या सहकारी या शिक्षिका ज्या आहे त्यांनी जे नियोजन केलं. पहिलीपासून कॉम्प्युटर शिकवणारी ही पहिली शाळा आहे.
संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये पहिलीच्या वर्गातच सुरू करायचं हे आपण सुरू केलं. ह्या छोट्या छोट्या मुलांची आत्ता सुरुवातीला भाषण विद्यार्थ्यांचं ती काव्यास ना, हां ते हातवर करते, काय सुंदर भाषण केलं त्या मुलीने, इतकी धाडसी, इतके तिला त्याच्यातल्या काय किती शब्दांचे खरंच अर्थ समजत होते ते मला माहीत नाही, पण एवढे अवघड शब्द वापरून सुद्धा आजकलीत कुठंही इकडचं इकडं एक शब्दसुद्धा होणार नाही अशा पद्धतीने भाषण केलं. ती प्रोफेसर होईल चांगली, तिने डॉक्टर झालं तर मला आनंदच आहे, पण ती प्रोफेसर मात्र फार चांगली याची मला स्वतःला खात्री आहे. आणखी एक मुलगी बोलली, मुलं हां तू बोलली, तू छानच बोलली, वादाचा विषयच नाही. मुलगा एखादा बोलला असता तर बरं झालं असतं, पण ही स्थिती वरपर्यंत तशीच आहे. महाविद्यालयातसुद्धा आम्ही ज्या वेळेला बक्षीस वाटपाच्या कार्यक्रमाला जातो त्यावेळेला 100 पैकी 80 बक्षिसं विद्यार्थिनी घेऊन जातात, 20 बक्षिसं फक्त मुलांना मिळतात. याचा अर्थ मुली अभ्यास जास्त करतात, मुली सिन्सिअर असतात, मुली आज्ञाधारक असतात, आणि मुलींना एक चांगले संस्कार आपली माता घडवते. ह्या मुलांचं लहानपण हे पालकांपेक्षा शेवाळे सरांच्या जवळ जास्त गेलेलं आहे, आणि म्हणून अत्यंत सुसंस्कारित पिढी 30 पिढ्या तुम्ही इथून काढल्या. गेले 40 वर्ष आपण या संस्थेमध्ये काम केलं. निवृत्त माणूस कामातून कधीच होत नाही. आता आम्ही जर असे नोकरीला असतो तर 2 वेळा रिटायर झालो असतो, म्हणून काय आम्ही काही रिटायर झालो का, रिटायर झालो नाही आम्ही. सर या संस्थेमध्ये हे संस्था हेच एक कुटुंब आहे. जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्था ही 100 वर्ष जुनं कुटुंब आहे. याचे घटक कोण आहेत, याचे घटक आम्ही सभासद आहोत, ट्रस्टी असतील, परंतु याचे प्रमुख घटक कोण असतील तर पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि आम्ही संस्था चालक, असे हे मोठं कुटुंब आहे. तेव्हा ह्या कुटुंबातून तुम्ही शिक्षक म्हणून रिटायर झाला, पण संस्थेतून तुम्ही रिटायर झालेला नाही. तुमच्या कामाचा अनुभवाचा उपयोग संस्थेला भविष्यात करून घ्यावा लागेल, तसा आग्रह आम्ही सगळी मंडळी धरणार आहोत की या माणसासारखा माणूस हा संस्थेला घालून चालणार नाही. याच्यामध्ये उमेद आहे, शक्ती आहे, योजना आहे आणि काम करण्याची धमक आहे. तेव्हा अशा माणसाचा उपयोग उद्याच्या काळामध्ये आपल्याला संस्थेच्या कामकाजामध्ये करून घ्यावा लागेल, जेणेकरून जिल्हा मराठाची जशी महाराष्ट्र बालक मंदिर म्हणून नगर शहरात जिल्ह्यात मोठी संस्था झाली, तसंच ग्रामीण भागातल्या ज्या काही आमच्या मराठी शाळा आहेत जिथे इंग्रजीचे सेमी इंग्रजीचे वर्ग सुरू झालेले आहेत अशा ठिकाणी तुमचा काय वापर होऊ शकतो का हे सुद्धा तपासून पाहावं लागेल. आणि त्या दृष्टीने तुम्ही निवृत्त झाला असं मानू नका, तुम्ही कामात आहात असंच माना. या शाळेला सुद्धा जून महिन्यात अगदी पहिल्या दिवसापासून सुद्धा तुम्ही प्रार्थनेला आले नाही, फरक पडत नाही, शाळा तुमचीच आहे. आणि म्हणून मुलांना उलट या मुलांना जे 4थीचे आहेत ते येणार नाही, ते रेसिडेन्शियलला जातील, परंतु पहिली ते 3रीच्या मुलांना तुमची सवय झालेली आहे. तेव्हा पहिल्या 8 दिवस तुम्ही येतच चला, नाही तर म्हणतील सर कुठे आहेत. त्यांना समजलं नाही तुम्ही रिटायर झाले म्हणजे काय झालं, तुम्ही रिटायर झाले म्हणजे आता जून महिन्यात भेटणार नाही, ते अजून त्यांना समजलेलं नाही, ते समजायला त्यांना वेळ लागेल. तेव्हा मी मुद्दाम थोडंसं तुम्हाला मोकळ्या स्वरूपात तुमचे सगळे नातेवाईक कुटुंबीय आले त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या तुमच्याबद्दलच्या प्रेमभावना व्यक्त करण्याची संधी या निरोप समारंभामुळे मिळते. परंतु याला निरोप समारंभ न म्हणता आता दुसरी इनिंग आपल्याला सुरू करायची आहे. आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या आपले ज्या समाजामध्ये आपण आले जन्माला त्यांचे पुढारी आलेले आहेत, त्यांनी तुम्हाला काम कर ना, काम कर, कामकरांनी तुम्हाला आव्हान, मी त्यांचं काम मला माहीत आहे, त्यांनी तुम्हाला आव्हान केलं का समाजामध्ये सुद्धा आपल्याला चांगलं काम करता येऊ शकतं, समाजाच्या माध्यमातून आपण चांगलं काम करू शकतो, त्यांनाही तुम्ही प्रतिसाद दिला पाहिजे. तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना उद्याच्या काळात हार्दिक शुभेच्छा देतो चांगल्या प्रकारे. आता तुम्ही निवृत्त झाला, एक गोष्ट मात्र करा, तुम्हाला सांगतो अर्थात मॅडममधून निवृत्त झालेलं नाही, पण मे महिन्याची सुट्टी आहे, जरा मॅडमला घेऊन एक 8-15 दिवस देशाला जा, नाही तर परदेशात जाऊन चक्कर मारून आणा ना त्यांना, काहीतरी तर त्यांना चेंज होऊ दे. जाहीरपणेच विनंती करतो तुम्हाला असे
आता पैशाची अडचण नाही. मग चांगले दिवस आहेत तर ते आपला निरोप समारंभ जा, सिमल्याला जा, काश्मीरला जा, कन्याकुमारीला जा, त्यांना घेऊन जा आणि मग तिथं तुमचा निरोप समारंभ तुमच्यापुरता साजरा करा, आमचा काही विषय नाही. तेव्हा अशा पद्धतीच्या तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. आदरणीय झावरे साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आभाराकडे वळण्यापूर्वी एक दोन महत्त्वाच्या सूचना अशा आहेत की आभार प्रदर्शन झाल्यानंतर पाहुणे कार्यालयामध्ये आसनस्थ होतील. दरम्यानच्या काळात एक दोन तीन मिनिटांमध्येच या शाळेचे सर्व वर्ग शिक्षिका विद्यार्थ्यांचं बाहेर जाण्याचं व्यवस्थापन करतील. त्यानंतर हा जो स्टेज आहे या स्टेजवर शेवाळे सर आणि त्यांचं कुटुंब उपस्थितांचे सन्मान स्वीकारील. मात्र त्यांचा जाण्याचा मार्ग हा माझ्या बाजूनं असेल. या पायऱ्यांवरून पालक आणि सर्वजण वरती जातील, सरांचा सन्मान करतील आणि पलीकडल्या पायऱ्यांवरून खाली उतरतील. त्यानंतर सर्व पालकांसाठी आणि उपस्थितांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था शाळेच्या पाठीमागील बाजूला करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण स्नेहभोजन घ्यायचं आहे. एवढंच आम्हाला सहकार्य करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. यानंतर आभार प्रदर्शनाकडे वळूयात. आभार प्रदर्शनाच्या आधी गेले दोन तास जे आपल्याला आपल्यासमोर उत्कृष्ट असं सूत्रसंचलन करत आहेत असे श्री आखाडे सर ज्ञानोदय इंग्लिश स्कूल नेवासा इथून केवळ सरांनी त्यांना एक फोन केला की सर आज आमच्याकडे असा असा कार्यक्रम आहे आपण याल का, तर ते लगेच तयार झाले. सरांचा सत्कार माननीय श्री खानदेशी साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सर्व विद्यार्थ्यांनी सूचना लक्षात घ्यायच्या आहेत. एकही विद्यार्थी सूचना सांगितल्याशिवाय उठणार नाही. जे मागं पालक आणि निमंत्रित आहे त्यांनी सुद्धा घाई करायची नाही आहे. आपल्याला सूचना येऊपर्यंत आसनस्थ राहायचं आहे, कोणीही जागा सोडायची नाही आहे. विद्यार्थ्यांचं दप्तर वरती असल्यामुळं सर्व शिक्षकांनी वरती जायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांना सोडायचं आहे. धन्यवाद सर. यानंतर आभार व्यक्त करतायत ज्येष्ठ अध्यापिका आशा कराळे मॅडम. नमस्कार. सदैव राहू द्या आशीर्वादाची थाप आमच्या पाठी. सदैव राहू द्या आशीर्वादाची थाप आमच्या पाठी. काळजातले दोन शब्द तुमच्या आभारासाठी. काळजातले दोन शब्द तुमच्या आभारासाठी. आज महाराष्ट्र बालक मंदिर शाळेचे मुख्याध्यापक श्री शेवाळे सर यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभनिमित्त उपस्थित अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय माजी आमदार नंदकुमार झावरे साहेब व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारून त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल शाळेच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. तसेच ज्यांच्या शुभावस्ते हा सोहळा संपन्न झाला ते अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सचिव माननीय श्री जिडे खानदेशी साहेब यांचेही मी शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. तसेच संस्था कार्यकारिणीचे सर्व सदस्य, पदाधिकारी, विश्वस्त, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर यांचेही मी शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. तसेच विविध शाळा, महाविद्यालय, प्राचार्य, महाविद्यालयातील मुख्याध्यापक, प्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक वृंद यांचेही मी शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक संघटना पदाधिकारी यांचेही मी खूप खूप आभार मानते. तसेच कार्यक्रमात उपस्थित असलेले नातेवाईक, अप्तेष्ट, हितचिंतक यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. ज्यांनी हा कार्यक्रम एवढा वेळ शांतपणे बसून ऐकला त्या विद्यार्थी वर्गाचेही मी मनपूर्वक आभार मानते. आपल्या उत्कृष्ट भाषाशैलीने हा सोहळा बहारदार केला ते आजचे सूत्रसंचालक श्री संजय आखाडे सर यांचेही मी शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. तसेच फोटोग्राफर, पत्रकार, मंडप डेकोरेटर, साऊंड सिस्टीम यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष काम करणाऱ्या सर्वांचे मी पुनश्च एकदा मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. कराळे मॅडमला धन्यवाद देतोय. आणि यानंतर मान्यवर पदाधिकारी कार्यालयाकडे रवाना होतील. पालकांना विनंती आहे. सर्व नातेवाईक, मित्र परिवार, नम्र विनंती, पाच मिनिटे थांबा. फक्त पाच मिनिटे थांबा.
सन्मान्य संस्था पदाधिकारी या ठिकाणाहून त्यांचं मार्गक्रमण झाल्यानंतर विद्यार्थी जातील आणि मगच मी सत्कार स्वीकारणार आहे. कृपा करून फक्त 5 मिनिटे. सर्वांना विनंती आहे, आपल्या भावना मी समजू शकतो, वेळ झालेला आहे. पदाधिकारी विद्यार्थी गेल्यानंतर सत्कार स्वीकारला जाईल आणि त्यानंतर सर्वांनी पाठीमागच्या बाजूने आप्तेष्ट नातेवाईक मित्रपरिवार स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे, ते घ्यायचे नंतरच जायचंय. कृपा करून 5 मिनिटे थांबा. विद्यार्थी मॅडम, विद्यार्थी घ्या. वर्ग शिक्षकांना विनंती करतो, वर्ग शिक्षक विद्यार्थी घ्या, विद्यार्थ्यांचं व्यवस्थापन करावं. माझ्या डाव्या बाजूने काही विद्यार्थी आणि उजव्या बाजूने काही विद्यार्थी.